चल रण्या अगं उलट काय माहितीये का, मला हा मोठा वाटतो. काय सांग, मोठा का वाटतो हा? त्यावेळेस आता गर्दी होती, आता गर्दी नाही याच्यात. आपण खायला नाही घेतलं. शी नाक कुसता नाही. रिव्हर आहे आणि हा राम झुला आहे. हे बघ समोरून बघ. लेफ्टनी तसाच राहा, थांब. चल पुढे. साईडला ला, लेफ्टला. चला पुढे. हमारी लाइन में होगा.